जर ना असं बाऊल असेल ना तसं नुसतं असं केलं तरी होऊन जातं. अभिषेक घालते, अभिषेक करते मच्छीला. एवढं काही ग्रँड नाही करत आहे काय. थोडी जर दुसरी बोंबीला पण फ्राय आता बोंबील सोबत टोमॅटोची चटणी का? नाही, हे काय करते? हा तुमच्या भाषेत फॅशनेबल कर. हा मी नको येऊ, पहिल्याला जमतंय काय बघा. पहिले मला बघू दे कुठून काय ते. हर्षदा मॅडमचे कोणते शॉट हिट होतील काय माहितीच नाही पडत, ते सर्व शॉट घ्यायला लागतात. नमस्ते. नमस्कार, मी आज रावस फ्राय आणि बोंबील तवा फ्राय आज दाखवते. तू तुझं नाव नाही सांगितलं. हा, मी हर्षदा. तर रावस फ्राय साठी आपण एक छोटस पेस्ट करून घेऊया, मसाल्यांची पेस्ट. त्यासाठी आपल्याला थोडीशी धणा पावडर लागेल, म्हणजे थोडे थोडे मसाले. थोडे थोडे घ्यायचे. आता मिरची पावडर टाकते. ही काश्मीरी लाल मिरची पावडर ही आहे. काश्मीरी आहे, थोडी ती जास्त टाकते कलर साठी. आणि तिखटसाठी ही 1 चमचा टाकते. आणि थोडी अजून वरतून टाकते. त्याच्यानंतर थोडीशी जिरा पावडर टाकते. हे आपण काय बनवून घेतोय? पेस्ट करतोय मसाल्याची, मच्छीवर अशी अप्लाय करण्यासाठी. त्याच्यानंतर थोडी हळद टाकते. याच्यामध्ये थोडीशी टाकते कारण की ती लावायची आपल्याला. ही पेस्ट आहे ना, ही वाटण फक्त ठराविक मच्छीसाठी करू शकतो. जसे म्हणजे जसे की पॉपलेट साठी, सुरमईसाठी, बोंबिलला वगैरे नाही करू शकत आपण. त्याला ती पेस्ट अशी बसणार नाही. असं प्रॉपर अशी क्रिस्पी फिश फ्राय साठी ना, म्हणजे रव्याची आपण कोटिंग करणार, तर रव्याची कोटिंग अशी त्याला नीट बसण्यासाठी वगैरे ही पेस्ट अशी होती. ही माझ्या आईची पद्धत आहे. एवढं मीठ टाकते थोडं, कारण की आपण त्याला लावणार पण आहे. थोडं मीठ टाकलंय ना. हो, थोडं मीठ टाकते. कारण हा मसाला ते तू जे चिरा पडलेत ना त्याच्यामध्ये लावणार लावणार ना. ना. हा, म्हणून त्याच्यामध्ये थोडं मीठ. हो, बरोबर. बॅलन्स करायचं. इथे पण मीठ लावायचं, परत रव्यामध्ये पण मीठ टाकायचं थोडं. परत ही वाटण तयार झालं. आलं लसूण पेस्ट टाकते, एवढी थोडी असून टाकते. आता याच्यामध्ये हळद टाकायचं, अर्धा चमचा हळद. आता याच्यात मीठ टाकते. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये लिंबू टाकायचं. आता हे सगळं मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट आणि मीठ सगळं असं नीट लावून घ्यायचं फिशला. हे लावून तुम्ही ठेवून देऊ शकता आणि त्याच्यानंतर ती पेस्ट लावून मात्र लगेच करावं. दिलू मी तिकडे फेऱ्या मारते. पाठी बघ, बघा किती आमची शाणी दिलंय. फिश बनवते तरी इकडे येत नाही बघ ती. हर्षदा तू बघितलं ना, फिश आणल्यावरती गेली का फिशच्या आत? अजिबात नाही. ती बघ, तिला पकडून घेऊन यायला लागतं. अरे वा, बाबू आली आमची. चिच्ची दाखवते तुला. चिच्ची करते. कांदा कापला ना तिने. हे दाखव का चिच्ची. चिच्ची दाखव तिला. बघितली बस. करते ना. बघ आमची दिल किती शानी आहे. फिश बनवत असलं तरी फिशच्या जवळ येत नाही. पिशवीकडे येणार नाही, फिशकडे येणार नाही. तिला माहिती आहे मॅडमला मिळणार आहे ते. आता ना आपल्याला रवा घेतलाय मी कोटिंगसाठी. तुम्ही तांदळाचं पीठ पण ह्याच्यात मिक्स करू शकता. थोडंसं लाल तिखट घेते चवीपुरते, थोडीशी हळद घेते, एकदम हलकी हळद त्याच्यासाठी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, एकदम थोडं, कारण की मीठ आपण ह्याच्यात पण टाकलं, याच्यात पण टाकलं, सो ते लक्षात ठेवायचं. आणि मग रव्याला जरा म्हणजे कलर चांगला येतो, रव्याला पण चव लागते. फिश फ्रायला ना तवा चांगला तापला पाहिजे, म्हणजे तुमची फिश फ्राय चिटकणार नाही आणि कुरकुरीत होईल. कधी पण फिश तव्यावर टाकायच्या आधी ना एकदम चांगला तवा तापला पाहिजे. आणि नॉनस्टिक घेणार असेल तर तेल कमी टाकायचं, एकदम कमी, नाहीतर मग काय होतं आपलं कोटिंग सगळं खाली ते तव्याला तेलाला चिटकतं. तर आता ही पेस्ट घ्यायची अशी त्याला लावायची, म्हणजे काय होतं रवा त्याला चांगला चिटकतो साईडने वगैरे व्यवस्थित. आता तुम्ही बघू शकता रवा असा एकदम एकसारखा लागलाय, असं दाबून, जसं कटलेटला कसं आपण ब्रेड क्रम्स एकदम दाबून लावतो आणि आपले ब्रेड कटलेट एकदम क्रंची होतात, तसं फिश फ्रायला पण करायचं. रवा व्यवस्थित, म्हणजे तो एक्स्ट्रा असतो तो आपोआप खाली पडतो आणि
कुरकुरीत आपली फिश फ्राय तयार होते. दिल हे दिलो चिजी खाते. आता तवा चांगला तापलाय, धूर अगदी निघतो. तर गॅस बारीक करायचा आणि नॉनस्टिक पॅन असेल ना तर तेल कमीच टाकायचं. आणि आपलं लोखंडाचं वगैरे असेल तर तेल लावावंच लागतं, याला चिटकतं. तर याला जास्त तेल लावलं ना तर चिटकेल. तर आता आपण रव्याने असे कोट करून घेतलेली ही फिश आहे ते आपण डायरेक्ट तेलावर टाकायचं. असा आवाज आला पाहिजे म्हणजे तेल आपलं चांगलं तापतं. आता थोडं थोडं मी तेल टाकते, एकदम असं साईने थोडंसं, एकदम थोडं, म्हणजे ते कोटिंग राहणार नाही. मच्छी शिजवताना झाकण अजिबात नाही ठेवायचं. आपण गॅस लो ठेवायचं. नाही, मीडियम. आता बोंबील करते, बोंबील फ्राय. पहिले आलं लसूण पेस्ट लावतो. जितकी क्वांटिटी असेल तेवढे घ्यायची, एवढी घेते मी आलं लसूण पेस्ट. आता मी याच्यामध्ये धणे पावडर टाकते, धणे पावडर, जिरे पावडर, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला टाकते, कलरवाला तिखट टाकते, हळद टाकते. आपले थोडे थोडे मसाले टाकायचे सगळे. हो, आणि याच्यामध्ये मीठ टाकते आणि ते सगळं मिक्स करून घेते. पहिले चमच्याने करायचं, नंतर हाताने करायचं. चांगलं ब्राऊन झालंय. आता झालंय म्हणजे रव्याला जरा कोट आलाय, कलर आलाय. तर आपण त्यात फिरूया. थोडंसं पहिले जरा तेल टाकते, डायरेक्ट असं अभिषेक घालते, अभिषेक करते मच्छीला. जास्त तेलाची आवश्यकता नाही, जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं आहे ना. हो, म्हणजे कमी तेल खाणारे पण ही फिश बनवू शकतो. रव्यामध्ये मीठ टाकते, थोडंसं कलरवाला टाकते, थोडंसं सगळं लागतं. तिखट वाढव थोडे हळद, बस. चांगलं रव्याला ते लावून घ्यायचं, तिखट नाही मसाला. बोंबील घ्यायचं आहे की आणि तो रव्यामध्ये कोट करायचं. जर ना असं बाऊल असेल ना तर असं नुसतं असं केलं तरी होऊन जातं. तर आवाज फिश फ्राय रेडी आपलं. आपण ते सर्व करूया. कच्चा नाही, लाल पाहिजे, त्याने छान दिसते. तवा टाकायला ठेवलाय, आपले फिश फ्रायला कोटिंग करून झालंय. त्याच्यामध्ये तेल टाकते मी. तवा ठेवलाय, त्याच्यात तेल टाकले. आता बोंबील एकदम कमी टाकलं या. कमी टाकायचं. बोंबील फ्राय करून घ्यायचे आपल्याला ह्याच्यात. तवा चांगला तापून घ्यायचा. आपण एक एक फिश फ्राय बोंबील ठेवूया. एवढं काही ग्रँड नाही करत आहे काय, सोडू द्या दुसरी. बोंबील आपण फ्राय, बोंबील आपण तव्यावर ठेवले, तव्यात आपल्यानंतर आता ते बोंबील आहेत ना आपल्याला 10 मिनिटांनी पलटी करायची, म्हणजे अलट पलट करून. म्हणजे 10 मिनिट आपल्याला तसं स्लो गॅसवर 10 ठेवायचं. मिनिटं स्लो गॅस. कमी तेल टाकून ती आरामात फिरवते, म्हणजे कसे कडक व्हायला पाहिजे ना, कुरकुरीत. आणि समजा आपण अगोदर फिरवले तर ते तुटणार. बोंबील खूप नाजूक आहे, त्यामुळे ते जरा. आता बोंबील सोबत टोमॅटोची चटणी का? नाही, हे काय करते तुमच्या भाषेत फॅशनेबल करतो. हा हे नको घेऊ, पहिल्याला जमतंय काय बघा. पहिले मला बघू दे कुठून काय ते.
हर्षदा मॅडमचे कोणते शॉट हिट होतील काय माहितीच नाही पडत ते सर्व शॉट घ्यायला लागतात. पावडर लावायचा. तो बिलकुल घ्यायचा नाही. तो आता पहिला जाईल मग. बोंबीला तर आपल्याला उलटे करून घ्यायचे, पण उलटे करण्याच्या आधी 2 मिनिटं मोठा गॅस करायचा, म्हणजे जरा असं कुरकुर होतं. आता आपण फिरवून घेऊ. फिश रेडी झालेत आपले बोंबील फ्राय. बोंबील फ्राय. आता आपण सर्व करूया. तर रेसिपी प्लेट एकदम रेडी आपली. अभिषेक घालूया. अभिषेक करते मच्छीला. जर ना असं बाऊल असेल ना तसं नुसतं असं केलं तरी होऊन जातं. एवढं काही ग्रँड नाही करत आहे काय. सुरू द्या दुसरं. बोंबीला पण फ्राय. आता बोंबील सोबत टोमॅटोची चटणी का? नाही, हे काय करते? हा तुमच्या भाषेत फॅशनेबल कर. हा मी नको घेऊ, पहिल्याला जमतंय काय बघा. पहिले मला बघू दे कुठून काय ते. हर्षदा मॅडमचे कोणते शॉट हिट होतील काय माहितीच नाही पडत ते सर्व शॉट घ्यायला लागतात.